भावकी भावकी नाही धार. तर आता हे रंगणार हा डबलबारीचा सामना. भावाशी डबलबारी नाही डिस गेम. मेल्या डिस गेम आत्ता येईल डबलबारी मूळ हा. तर आता हे रंगणार हा डिस गेम. तर एका बाजू खा MC बाबलो आणि दुसऱ्या बाजू का MC पाडगो. काय दशावतार गेलास डबलबारी. भावाशी डिस गेम डिस गेम. आता डिस गेम. एका बाजू का MC बाबलो आणि त्याची मंडळी आणि दुसऱ्या बाजू का MC पांडगो आणि त्याची मंडळी आणि माझी मंडळी. काय घालूच आता धुषण खाला. 12 वर्षापूर्वी झालो तो हिस्सो ऐका सांगतो त्याचा किस्सो. 12 वर्षापूर्वी झालो तो हिस्सो ऐका सांगतो त्याचा किस्सो. बावडीकडे जमीन माझी तरी पिकतात कसे तुझे आंबे आणि काजी. तुझ्या बापाशी दिलं होतं नगद. त्याच्या बापाशी दिलं होतं नगद. त्याचं ह्यो असा कागद. तुझ्या बापाशी 12 वर्षापूर्वीच खाऊन झालं जमीन एकर. तुमका ऐकूक नाही लोड एकर. खिशात दमडी असली की विचित्र वागतं. खिशात दमडी असली की विचित्र वागतं. पैसे संपले की मनी ऑर्डर मागतं. हेच लागली की ह्याचा मूळ आठवता. हेच लागली की ह्याचा मूळ आठवता. तसं त्रास झालो की ह्याचा कुळ आठवता. दादा जरा विचार कर ना. जरा बोल ना. अरे सोशल मीडियावर आढळतात सेव्ह माय कोकण सेव्ह माय कोकण. अरे असेच जर भांडत ठेवलास ना तर दुसऱ्यांच्या घशात जातील जमिनीचे टोकन. समजला. आता तरी भावकीचे वाद सोडा आणि कोकणच्या विकासाचं नाव फोडा.